आजकाल आपण बघतो की तरुण पिढी खूप लवकर कामाला आणि करिअरला कंटाळते, जॉब सोडतायत. आजच्या भाषेत त्याला बर्नआउट होणे म्हणतात. तरुण मुलं वेगवेगळे जॉब करतायत, सोडतायत, अर्ली रिटायरमेंट घेत आहेत. तर हे वेगवेगळे ट्रेंड सध्या समाजामध्ये चालू असताना पुण्यातल्या तरुण उद्योजिका आहेत. त्यांचं वय आहे 84-85 आणि ह्या वयातही त्यांना स्वस्थ बसवत नाहीये. म्हणजे त्यांना कोरोनाच्या नंतर त्यांनी एक नवीन उद्योग सुरू केलाय आणि त्याच्या आधी 40 वर्ष ते एक वेगळा व्यवसाय करत होत्या. आता मी त्यांच्याशी त्या दिवशी बोललो फोनवर. त्यांच्या घराचा वरचा मजला म्हणजे छोटासा बंगला आहे त्यांचा. गेल्या 15 वर्षात त्या वरचा जिना चढलेला नाही आहेत. का तर त्यांना चालण्याची अडचण आहे, चालता येत नाही, काठी घेऊन त्यांना चालावं लागतं. आणि असं असतानाही ह्या वयात एखादा उद्योग करणं, नवीन नवीन क्लायंटशी बोलणं, त्यांना प्रॉडक्टबद्दल समजावून सांगणं, 84व्या वर्षी सतत कार्यरत राहणं, एक उद्योग करत राहणं, तर हे मला फार इंटरेस्टिंग वाटलं. तर त्या तरुण उद्योजिकेचं नाव आहे ज्योत्स्ना सहस्त्रबुद्धे आणि त्यांना आज भेटायला मी निघालोय. त्यामुळे मी खूप एक्सायटेड आहे. बघूया कसं त्यांची भेट होते, कशा गप्पा होतात. जर्नी बियॉन्ड 56च्या ह्या आणखी एका नव्या भागामध्ये मी तुमचं स्वागत करतो. सकाळी 9:30च्या आसपास मी ज्योत्स्नाजींच्या बंगल्यामध्ये येऊन पोहोचलो. त्यांनी मला बसायला सांगितलं होतं आधीच. आत आल्यानंतर एक छोटंसं मांजराचं पिल्लू आणि तिची फिफी नावाची आई या दोघांनी माझं स्वागत केलं. एखादा कुत्रा वास घ्यावा तसं ती वास घेऊन गेली. थोड्या वेळाने ज्योत्स्नाताई आल्या. काय म्हणता? ठीक. माझं नाव ज्योत्स्ना सहस्त्रबुद्धे, पूर्वाश्रमीची मी केतकर. वय आता माझं 84. तुमचं लहानपण कुठे आहे? बालपण मुंबईला. कुठे? दादरला. दादरला गेले? हां, दादर म्हणजे आपलं हिंदमाता टॉकीज आहे ना, अपना बाजारच्या अलीकडे. आणि शिक्षण वगैरे सगळं हो, तिथेच झालं? शिक्षण किंग जॉर्ज शाळेमध्ये, आता काय राजा छत्रपती, आणि मग रुईया कॉलेजला होते. मला सायकॉलॉजी करायला मी पुण्यात आले, कारण तेव्हा जरा बरं नव्हतं. म्हणून वडील म्हणले झेवियर्सला काही मी तुला पाठवत नाही, तुझी तब्येत बरी नाही. मग इथे पुण्यात SP ला मी आले. आणि माझा चुलत भाऊ तिथे SP चा हे होता, शिक्षक मंडळीचा लाईफ मेंबर होता. तो म्हणला मी आता इतकं काही ॲडमिशनचं कठीण नव्हतं, युनिव्हर्सिटी बदलणं पण कठीण नव्हतं, फार पटपट काम झालं. मग इथे शिकत होते. पण ज्युनियरला BAला असतानाच माझं लग्न झालं, कारण माझे आईवडील खूप वयस्क होते. तर आईवडील म्हटले लग्न करशील ना? तर मी म्हटलं हो मी करेन, कारण त्यांचं वय खूप होतं. पण म्हटलं त्या लोकांनी माझं शिक्षण पुरं केलं पाहिजे, एवढीच अट आहे. नाही तर मी ग्रॅज्युएट झाल्यावर मग करते लग्न. तर तेव्हा कितव्या वर्षी झालं? 22व्या वर्षी. 22 वर्ष. आणि मी त्याच्या आधी नर्सरीचा डिप्लोमा केला होता मुंबईला. नप्पू रोडला एक शाळा होती बघा, तिथून. आणि तेव्हा त्या शाळेतसुद्धा ॲडमिशन घेताना मला त्या बाई म्हणल्या, प्रिन्सिपल म्हणल्या, आम्ही एवढ्या लहान मुलींना देत नाही गं ॲडमिशन. म्हटलं का? म्हटलं कारण काय न देत. त्यांच्याशी मी भांडून ॲडमिशन घेतले होते. तर मी म्हटलं नाही मला ॲडमिशन पाहिजे. म्हटलं नाही म्हणे, अगं इथे लहान मुलांची शाळा आहे, त्यांचे काही वेळेला ते शिशू होते, ओकतात. म्हटलं काय नाही, मला मुलं आवडतात. त्यामुळे सहसा तेव्हा डेस्टिट्यूट्स किंवा अशा टाकलेल्या डायव्हर्सी अशाच बायका असायच्या की त्या नर्सिंग आणि टीचर. तर मी म्हटलं नाही, असं काही कारण आहे का की आमच्यासारख्यांना नाहीच मिळत. म्हणजे अक्षरशः भांडून वाद घालून मी शाळेत ॲडमिशन घेतले. आणि मग वडील पण तेव्हा रागावले होते जरा, की बाई इंटर झाले होते आणि मी ते शिक्षण सोडलं आणि म्हटलं मी हा कोर्स करते. तर आई म्हणली जाऊ दे, तिने एकदा डोक्यात घेतलं ना म्हणजे ती ते पूर्ण करणार एवढी खात्री आहे ना आपल्याला,
मग करू दे तिला. म्हणून माझं BA उशिरा झाला. नाही तर मी 16वे वर्षी SSC झाले होते. जन्म मुंबईतलाच, पण माझ्या घरचे लोक म्हणजे केतकर, ते सगळे मूळ पैठणच्या जवळ एक केतकी म्हणून गाव आहे तिथले, म्हणून आमचं आडनाव केतकर. आणि आमच्या केतकर लोकांचा पैठणीचा बिझनेस होता. पण मला काय वाटतं हां की आता वय साधारण 65, 70, 75 झालं एखाद्या माणसाचं, बाईचं, हो की हो. निराशा येते त्या व्यक्तीमध्ये, काही करू नये असं वाटतं, नाही का? एक डिप्रेशन टाईप असतं. तुम्हाला हे आज 84व्या वर्षी सुद्धा हे सतत काहीतरी करत राहावं, मग ते आयुर्वेदिक प्रोडक्ट्स असतील, तेलं असतील, किंवा जे काय आहे तुम्ही जे जे काही बनवताय, हो. तर हा ड्राईव्ह येतो कुठून? म्हणजे आता माझे मिस्टर जाऊन 20 वर्ष झाली. 6 साली गेले ते. त्या आठवण तर येतेच आपल्या माणसाची, पण त्या आठवणीत गुंतून किती राहायचं. त्याच्यापेक्षा आपण आपलं काम करत राहिलं तर ते जास्त माझी आठवण करतील. खरं. आणि आपण आपलं दुःख गुंजारणं बस, लोकांना किती दाखवायचं. कारण या पुढच्या पिढीला पुढेच जायचं आहे, त्यांना आपल्यात गुंतवणं योग्य नाही आहे. पण मग त्याचा उपाय म्हणून तुम्ही सतत म्हणून मग मी कार्यरत मला राहा. कायम बिझी ठेवते. आणि आमच्या घरातले सगळे केतकर लोक पूर्वी पेशव्यांच्या दरबारात येत असत पैठण्या घेऊन. तेव्हा पैठण्यांचा खूप उत्तम व्यवसाय होता. त्यामुळे माझा चुलत भाऊ मला नेहमी म्हणायचा की त्या पिढीत तू कोणीतरी असशील म्हणून तुला हा धंदा करावा असं वाटतं, नाही तर आमच्या घरात कोणीही धंदा करणारं नाही आहे. अशी सगळीच. म्हणून मी आधी माझा 40 वर्ष ट्रॅडिशनल साड्यांचा बिझनेस होता. आणि त्या साड्या म्हणजे माझं पर्टिक्युलर होतं की कुठल्या तरी काहीतरी माल घ्यायचा, कमिशन घ्यायचं आणि विकायचं, अशी माझी कल्पना नव्हती बिझनेसबद्दल. आणि माझ्याकडे सगळ्या ट्रॅडिशनल साड्याच असतात. म्हणजे आंध्रकडून उपाडा येतात, गढवाल येतात, गढवाल कॉटन, सिको, अशी बरीच व्हरायटी असते त्याच्यात. पण ते सगळे डिझायनर पीस असतात. म्हणजे त्या साडीचं एक 4 ते 5 पीस काढतात, कारण त्या खऱ्या चांदीच्या आणि सोन्याचं प्लेटिंग असतं. त्यामुळे त्या महाग असतात साड्या. मला नेहमी सिलेक्टिव्ह ठेवायला आवडलं. कुठला तरी माल भरायचा मला पसंत नसेल. पण मग हे कसं सुरू झालं? हे आत्ता कोविडमध्ये सगळ्यांना सेटबॅक बसला, तसा आम्हाला पण तो फटका बसला. मग माझी आजी वैद्यघरातली होती आणि लहानपणी ती काय करायची त्यात मला खूप उत्सुकता असायची. मी सारखी तिच्या समोर जवळ घुटमळत असायची. ती म्हणायची, तुझं काय काम आहे, ते जा ना खेळायला, सगळी भावंडं गेलेत. मी म्हणायची, नाही तू काय करतेस ते बघायचं आहे मला. तर ती वैद्य फॅमिलीतली असल्यामुळे घरात ती औषधं बनवायची आणि तिनेच हे कुमकुम आदी आणि हे तेव्हापासून ती करायची. आणि सगळ्या पावडरी मिक्स करून ती त्याची उटणी, फेस पॅक, हेअर पॅक, असं बरंच काय काय बनवायची. तर मग मी ते मग ह्या कोविडच्या ह्याच्यात सगळीच आपापल्या लॅपटॉपसमोर बिझी. मला वेड्यासारखं व्हायचं. घरात कधी तशी बसायची सवय नाही, कायम ॲक्टिव्ह होते. आणि मुलगा म्हणायचा, तू कुठे बाहेर जाऊ नको, तुला काय लागेल ते आम्ही आणून देतो. त्यामुळे माझा पूर्ण कॉन्फिडन्सच गेला बाहेर जायचा. आणि मग पायाने मला होतही नव्हतं. त्यामुळे मी ओव्हर कॉन्फिडन्स कधी केला नाही की मी जाऊन कुठे पडले नाही आले तर सगळ्याच माझ्या अवतीभोवती राहतील मग, आणि आपण काही करू शकणार नाही पुन्हा. त्यामुळे तेव्हा मी हे सुरू केलं पुन्हा मग ते भैषज रत्नावली, वाघभट पुस्तकं आणली, अभ्यास केला, वाचलं. आणि 6-8 महिने मी ह्याचा अभ्यास केला कुमकुमादीचा. आणि पहिल्यांदा ते तेल बनवलं आणि अतिशय सक्सेसफुल झालं. ऑनलाईन क्लास करता तुम्ही? हो. शिकताय आता? हो. आणि मग किती ते किती असतो तो क्लास? दर मंगळवारी 7 ते 9:30. 7 ते 9:30.
2.5 तास. पायऱ्याला पावणे तास सुरू होतं. अच्छा, पण ह्या वयातही शिकताय तुम्ही. हो. मला काही वेळेला अतिशय वाईट वाटतं की परदेशातले लोक इथे येऊन संस्कृत शिकून ते तिथे जाऊन आपला आयुर्वेद वापरतात आणि आपण केमिकल्सकडे वळतो. आणि केमिकल्सनी स्किन फार खराब आहे. लगेच इफेक्ट दिसतो पण त्याच्यात दसपट नुकसान होतं. कुमकुमादी नाईट सिरम आहे चेहऱ्यासाठी. आणि त्याच्यासाठी मूर्छित तीळ तेल लागतं, केशर, बकरीचं दूध आणि जवळजवळ 18 जडीबुटी लागतात. त्याचा काढा करून घ्यायचा. आणि हे मूर्छित तेलसुद्धा इथे पुण्यात मिळतं ते फेक असतं. म्हणजे ते लोक नुसतं तेल गरम करून देतात. ते म्हणजे प्रत्येक तेलाला स्वतःचा वास असतो, तर तो वास काढला पाहिजे, कारण नाही तर तो वास त्या तेलात प्रॉमिनंट राहतो. तर हे तेल मी पहिल्यांदा एकदा घेतलं इथे, पण मला असं वाटलं हे नाही आहे मूर्छित, कारण मी तो प्रोसेस बघितला, शोधलं सगळं गुगलवर. तर त्याला भला मोठा प्रोसेस असतो मंजिष्ठा आणि हे घालून, आणि ते सगळं चुलीवरच करायला लागतं. आपल्या ह्याच्या घरातल्या गॅसवर ते शक्य नाही आहे. तर ते राजस्थानला एक माणूस आहे, तोही तेलं बनवतो अशी मूर्छित, त्याच्याकडून मी ते करून आणते. काश्मीरमधल्या पॅम्पोरून माझ्याकडे केशर येतं, ते मला 1 लिटर तेलाला 50 ग्रॅम लागतं. आणि बकरीचं दूध अर्धा लिटर. म्हणजे हे सगळं आता तेल तयार करायचं आहे म्हणजे मला ह्या सगळ्या गोष्टींची तयारी करून ठेवायला लागते. आणि ते असं आणून बिडून फ्रीजमध्ये ठेवून चालत नाही. म्हणजे पहिला प्रोसेस आहे तर माझा खस आणि गुलाबाच्या पाकळ्या, तो एक 5 लिटर पाण्यात घातलेला असलं, तो उकळून काढा निम्मा करायचा. नंतर मग तो ठेवायचं. दुसऱ्या दिवशी हे सगळी जडीबुटी असतात, जे दशमूळ असतं, रक्तचंदन, नंतर लाक्षा, मंजिष्ठा, ज्येष्ठमध, दारू हळद, खस, पद्माक, नीलकमल आणि कमल केसर, गोखरू. तर हे सगळे पावडरी असतात. त्या मला पुरचुंडी करून मी त्या पाण्यात सोडते आणि मग तेल घालते. म्हणजे मला गाळताना त्रास होते. अर्थात हे एक एक अनुभवाने शिकले. पहिल्यांदा ते मी पाण्यात घातलं सगळं, मग ते गाळणं जरा अवघड झालं. त्यामुळे मग मी आता ही पद्धत सुरू ठेवली. आणि हे बकरीचं दूध मिळतं ते अक्षरशः 500 रुपये लिटर सांगतात, म्हणून ती किंमत वाढते. कारण माझे मिस्टर NCLला सायंटिस्ट होते, ऑर्गॅनिक केमिस्ट्री होती. आणि ते म्हणायचे हे ह्याच्या बाटल्यासुद्धा असतात, त्या स्टरलाईज आणते. म्हणजे मी स्टरलाईज करून तयार असतात त्याच आणते. त्यामुळे ह्या प्रॉडक्ट्सच्या स्वच्छतेच्या ह्याच्यात ते मी अगदी तंतोतंत पाळते. फक्त ह्या बाहेरच्या देखाव्यावर खर्च करायला माझी तयारी नाही. म्हणजे मग सो आय कॅन गिव्ह यू द बेस्ट क्वालिटी. कारण हल्ली काय होतात, फॉरेस्ट एसेन्शियल्सची प्रॉडक्ट्स कितीतरी महाग आहेत. क्वालिटी चांगली असते, पण त्याच्याबरोबर पॅकिंग आणि हेही छान. आणि अशा छान छान बाटल्यां छान छान पॅकिंग किती आपण घरात ठेवणार, शेवटी टाकूनच देतो. मग ते पैसे वेस्ट कशाला करायचे, हा माझा प्रश्न असतो. खरं. म्हणून मी त्याच्यावर म्हणजे ह्याचा अर्थ मी काहीतरी पॅकिंग करून देते असं नाही. त्याला व्यवस्थित बबल पेपर असतो, व्यवस्थित हे असतं. म्हणजे आणि आता ज्या लोकांना नुसतं बाह्य स्वरूपाला भुलतात त्या लोकांचं समाधान माझ्याकडे नाही होऊ शकत. पण ही जी मुंबईचे काही क्लायंट्स आहेत, त्या हे लोक माझ्याकडून एकदम 5-5, 6-6 बाटल्या नेतात, मग वर्षभर येत नाहीत. पण आता जी चित्रपटसृष्टीतली मंडळी आहेत, ज्यांना चेहरा हा सगळ्यात महत्वाचा आहे, त्यांचा काय रिस्पॉन्स असतो? नाही, त्यांना असंच वाटतं की आत्ता लगेच काय मिळतंय, तर ते हे प्रॉडक्ट्स वापरूनच होतं. पण आता ह्या नवीन व्यवसायात तुम्हाला आता काय काय चॅलेंजेस येत आहेत? एकतर वय आहे, म्हणजे वय हा मोठा चॅलेंज आहे माझा. कसं हे सगळं करतात तरी सुद्धा?
होईल तेवढं मॅनेज करते. म्हणजे असं गप्प बसून राहायचं नाही. म्हणजे मी सांगू का, अजून माझ्या मनाचा उत्साह खूप आहे, मनातल्या मनात खूप उड्या मारत असते. मग हे पैठणीचं तुम्ही जे केलं ते किती वर्ष केलं? 40. 40 वर्ष तुम्ही पैठण्या आणि वेगवेगळ्या साड्या हो. त्याचा व्यवसाय केला आणि तो घरूनच केला. हो, कारण मला बुटीकच करायचं होतं. म्हणजे मला जास्त उगीचच पैसे खर्च करून, म्हणजे शो ऑफ खूप करून माल काहीतरी द्यायचा, ते मला कधीही पटलं नाही. आणि तेच माझं ह्या प्रॉडक्टच्या बाबतीत सुद्धा आहे, की त्याला जी गरजेची स्वच्छता आणि क्लिनलीनेस लागतो, तो मी अगदी 101% पाळते. म्हणजे मी माझ्या कामवाल्या बायकांच्यावर विश्वास ठेवत नाही. त्या बायका मला म्हणतात, अहो तुम्ही जा ना, आम्ही करतो. मी म्हणते नाही, माझ्यासमोर करायचं. मला एकदा खात्री पटू दे की तुम्ही काही झालं तरी याच्यात मी सांगते तसंच करणार, तेव्हा मी जाईन, तोपर्यंत नाही जाणार. तर तुमचा क्लायंट बेस कसा आहे? म्हणजे आधी तुम्ही जे साड्या करायचात हां. तेच साधारण ही प्रोडक्ट घेतात की वेगळी आहेत? नाही, आता असं आहे, लताबाई यायच्या माझ्याकडे साड्यांच्यासाठी. आता त्या नाहीत. पण म्हणजे असे कोण यायचं? लताबाई. मंगेशकर? हो. हां, लताबाईंना पण दिल्यात साड्या? हो, पण तेव्हा मी त्यांच्या घरी जात असे, हम्म. कारण त्यांना सिक्युरिटी असायची, त्यामुळे त्या बाहेर पडत नसत. आणि त्यांची ओळख मला, आमच्यासमोर अभिषेकी राहतात, जितेंद्र अभिषेकी, त्यांच्या त्या बहीण, त्यामुळे त्यांच्या मिसेसने त्या लताबाईंची माझी ओळख करून, म्हणजे उषाबाईंची माझी ओळख केली. आणि मी त्यांना फोन केला, गेले. मला आता अनुभव अतिशय छान आला त्यांचा. म्हणजे इतकी मोठी गायिका, संबंध जगभर प्रसिद्ध, पण इतकी ती डाऊन टू अर्थ होती की काय त्यांच्याबद्दल काही मी बोलूच शकत नाही. कायगावकर सराफ मुंबईचे, त्यांची मुलगी इथे आष्टेकर म्हणून आहे, ती येते. ती तर माझ्याकडे वर्षभर नुसत्या साड्या पाहायला यायची. ती म्हणायची मला घ्यायचं नाही, पण मला बघायला आवडतात. ती वर्षभर यायची. आणि शेवटी भावाचं लग्न ठरलं तेव्हा त्यांनी जवळजवळ 6-7 लाखाची खरेदी केली. आणि कोणीही आलं तरी किंमत तीच असते. मी कधी त्या लताबाई आल्या म्हणून जास्त सांगितली असं केलं नाही कधी. कोरोना नंतरचा जो प्रवास आहे तो कसा सुरू झाला आणि तो क्लायंट बेस कसा वाढला? तो क्लायंट बेस म्हणजे मी इथे दिल के करीब कार्यक्रमाला मी त्यांना स्पॉन्सर करत असे, त्यामुळे त्यांच्याकडून पुन्हा लोक आले. पण सगळ्यांची वृत्ती ही असते, ते प्रॉडक्ट कितीही चांगलं असलं तरी ते पुन्हा ते केमिकल्सकडेच वळतात. म्हणजे माझ्या आता एक लक्षात आलं की पेशन्स नाही हल्लीच्या लोकांना. असं लावलं की असं सगळं आमचं छान झालं पाहिजे, असं कसं होणार? मला वाईट त्याच्यासाठीच वाटतं की लोकांना असं कसं कळत नाही की काही गोष्टींना वेळ द्यायला लागतो. मी आता मराठी चित्रपटसृष्टी किंवा नाट्यसृष्टीतली जी काही कलाकार मंडळी आहेत त्यांनाही देता? हो, त्यांनाही. आणि त्यातले कोण कोण आहेत तुमचे हे? म्हणजे आता काय ना, ते लोक इतके बिझी असतात की ते सारखे येऊ शकत नाही. बरोबर. त्यामुळे मुंबईचे अजून क्लायंट्स आहेत माझ्याकडे तेव्हाचे. म्हणजे पूर्वी ज्यांनी सुरू केलं घ्यायला त्यातल्या फक्त 5-6 लोक असे आहेत की जे हमखास 1 महिन्यानी वगैरे येऊन घेऊन जात असतात. लोक म्हणायचे हे लावून आम्हाला केव्हा लगेच फरक पडेल का? मी म्हणायची हवं, सौंदर्य आतून बाहेर येतं, बाहेरून आत नाही जात. आणि तुम्ही त्याला काही वेळ द्या ना. म्हणजे आता एक प्रेग्नन्सीसाठी 9 महिने लागतात, पण लोकांना ह्यांना आता इतकी घाई की आमचं ते 4-5 महिन्यात संपलं तर फार आनंद आहे. ही घाई करून कुठे जायचं असतं? ही नात माझी राशी. बर, ही राशी हो. आला का? मागच्या दाराने आला. म्हणजे माझ्याकडे जर कोणाला साड्या बघायला यायचं तर अख्खा दिवस जाईल, इतकी व्हरायटी.
म्हणजे बांगलादेशमधल्या कितीतरी व्हरायटी आहे त्यांची साड्यांची. आता वॉर सुरू आहे तिथे, त्यामुळे मला माहीत नाही आता येतील की नाही विवर्स. त्यामुळे आहे तो स्टॉक मी. आपल्याकडच्या कुठल्या कुठल्या? माझ्याकडे ढाक्याच्या आहेत, ढाक्याची सगळी व्हरायटी. नंतर कलकत्त्याच्या असतात, पण त्यासुद्धा तिथे एक फुलिया म्हणून गाव आहे. तिथल्या साड्या अतिशय उत्तम असतात, रंग छान असतात, पक्के असतात, वाया म्हणजे फाटत नाहीत साड्या. आणि मला असं वाटतं की सारखं यूज अँड थ्रो करण्यापेक्षा आपण म्हणजे लाँग लास्टिंग साड्या मला जास्त आवडतात. म्हणजे मला असं वाटत नाही की ही साडी मी पूर्वी नेसली आता कशाला नेसू. खूप लोकांचं असतं, फंक्शन असलं की काहीतरी थातूरमातूर साडी घ्यायची आणि मग ते यूज अँड थ्रो. मग त्याच्यापेक्षा मी वर्षातून परवडत नसतं तर एकच साडी घेईन, बट ती अतिशय चांगली घेईन. कलकत्त्यामध्ये ते विष्णुपूर म्हणून आहे, तिथल्या त्या बालुचोरी येतात, त्यातल्या स्वर्णचारी पण आहे. स्वर्णचारी म्हणजे सोन्याचा हे असतो धागा. अशा अनेक व्हरायटी येतात माझ्याकडे की ज्या लोकांना बाहेर बघायलाच मिळत नाही. पण लोकांना तीच ते सिनेमे आणि हे बघून त्यांना त्या साड्या आहेत का म्हणून विचारतात. तर कुठला तो छम्मक छल्लो म्हणून तो कुठला एक सिनेमा आला होता जवळजवळ हा लहान असताना, आणि ते गाणं सारखं करीना कपूरचं यायचं. तो ड्रेस इतका घाणेरडा होता. म्हणे तशी साडी मला मिळेल का. मी म्हणायचे हो त्या साड्या आपल्यासारख्या बायका नेसून तुम्ही रस्त्यात हिंडणार आहात का नाही ना. मग ते त्यांना तिथेच चांगलं दिसतं, आपण रस्त्यावर नाही. आणि म्हटलं शेवटी चॉईस असतो प्रत्येकाला, आणि ते तसं हवं असलं तर म्हटलं लक्ष्मी रोड कॅम्प पुष्कळ ठिकाणी आहेत, माझ्याकडे असं काही नसतं. पण मग आता हा व्हिडिओ बघून जर कोणाला हवं असेल हो साडी किंवा तुमच्या आयुर्वेदिक प्रोडक्ट्स पैकी, तर त्यांनी काय घरी यायचं असतं की तुम्ही कुरिअर करता? नाही, कुरिअर करते. ज्यांना शक्य असेल तेव्हा त्यांनी घरी यावं. म्हणजे समोरासमोर माणूस भेटला ना की आपल्याला जास्त कळतं. तर अगदी खूप लांब मी तर असं माझं सगळं ऑल ओव्हर सगळ्या स्टेट्समधून जातच माल माझा. पण ते कोणाला जमलं तर यावं. पण नाही तर मी सगळी माहिती देते, सगळ्या शंकांना उत्तरं देते, कारण मी ते 24/7 असते घरात. त्यामुळे यू कॅन कॉल मी एनी टाइम. ज्योत्स्ना सहस्त्रबुद्धे आणि त्यांचा नातू राघव, त्याने आम्हाला दोघांना वाढलं. ज्योत्स्नाताईंचं कौतुक एवढ्यासाठी की वयाच्या 84व्या वर्षीही त्या हारलेल्या नाही आहेत, त्या थांबलेल्या नाही आहेत, त्या कार्यरत आहेत. अजूनही त्या वेगवेगळी आयुर्वेदिक प्रॉडक्ट्स, क्रीम्स, लोशन्स, तेलं हे बनवत आहेत. वेगवेगळ्या प्रॉडक्ट्सचा अभ्यास करतायत, ऑनलाईन कोर्स करतायत, साड्यांचा व्यवसाय अधूनमधून करतायत. आणि असा वृद्धकाळ सगळ्यांच्या नशिबी यावा असं मला त्यांच्याकडे बघून वाटलं. त्यांचा निरोप घेतला आणि ठाण्याहून पुण्याला आल्याचं चीज झालं असं मला वाटलं. तुमच्या माहितीत जर जगावेगळी अशी माणसं असतील तर मला जरूर कळवा. मला त्यांचा प्रवास जाणून घ्यायला खूप आवडेल. इथेच थांबतोय. धन्यवाद.